कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. खासदार विनायक राऊत यांनी नितेश राणेंवरती कडवट टीका केली आहे. नितेश राणेंचं नाव घ्यायला सुद्धा आमची जीभ आता धजावत नाही. अशा बेवकूफ वृत्तीचा माणूस आणि मूर्ख माणूस मी या जगाच्या पाठीवर कोणी पाहिलेला नाही. त्यांच्या वडिलांनी मराठा समाजाला शिवी घालून मराठा समाजाचा अवमान केलेला आहे. घाणेरड्या आईवरून शिवी दिलेली आहे. आणि आज नितेश राणे जी मुक्ताफळं लावत आहेत की मातोश्रीवर गेले, हे गेले, हे त्यांच्या अकलेचे वाजलेले 3 तेर आहेत. कोणीही मातोश्रीवर आलेला नाही. आम्ही त्यांना कोणाला आधार दिलेला, अभय दिलेला नाही. जी सदावर्तेचा बोलविता धनी नितेश राणे, तुम्ही जर खऱ्या अर्थाने 96 कुळीची औलाद असाल तर सदावर्तेचा बोलविता धनी तुमच्या भाजपचाच आहे की नाही स्पष्ट सांगा.